विवेकानंदांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही निर्भय बना, बी फिअरलेस. आपण केव्हा निर्भय बनतो? जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक असतो, जेव्हा आपण नेहमी खरं बोलत असतो. विवेकानंद आयुष्यभर खरं बोललेले आहेत, म्हणून नेहमी खरं बोलायचं, निर्भय व्हायचं आणि निर्भयपणे तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील, अभ्यासात असेल तर तुमच्या टीचर्सना विचारायचं, घाबरायचं नाही. श्लोक म्हणायला लावले पाहिजे, शुभम करोती म्हणायला लावलं पाहिजे. आणि मोबाईल देणं बंद करा. मोबाईल किंवा टी व्हीचं जरा अट्रॅक्शन कमी करायला पाहिजे. आपणच जर पाहत बसलो तर ते बघत बसणार, डोळे खराब होतात त्याने, मग नंतर मेंदू खराब होतो आणि मग अभ्यास होत नाही. कळलं? विवेकानंदचं आयुष्य फार कमी होतं, 39 वर्ष 5 महिने 24 दिवस. इतक्या कमी आयुष्यात त्यांनी किती प्रचंड कार्य केलेलं आहे. त्यांच्या शब्दात सांगतात, ते असं म्हणतात की मी शरीराने जरी अस्तित्वात नसलो तरी माझ्या वाङ्मयातून, माझ्या पत्रांमधून, माझ्या व्याख्यानातून जगातल्या प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे आपल्या देशापुरते ते मर्यादित नव्हते, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला पुढची 1500 वर्षे सतत स्फूर्ती देत राहील. असं काय वैशिष्ट्य आहे त्यांच्या वाङ्मयाचं? ती सगळी सत्यवाणी आहे.